न भाला न बरची न घाव पाहिजे न भाला न बरची न घाव पाहिजे तुझ्या रक्तामधलं उमराव पाहिजे भगवंताच्या नामामध्ये नामस्मरण पाहिजे कारण नामस्मरणच हे आपल्याला तारणार आहे बघा. एखादा वारकरी दिंडीचा जर कार्यक्रम असेल ना एखाद्या मंदिरामध्ये तर ते जे टाळ वाजवतात ना त्या टाळ वाजवले की त्या टाळांच्या आवाजाने त्या तेवढ्या 100 मीटरच्या परिसरातील सगळे विषाणू सगळे रोग निघून जातात. म्हणून त्या कोरोनाला सुद्धा माहित होतं की हे नामस्मरण जर चालू झालं तर माका थंय एंट्री नाही म्हणून ह्या नामस्मरण चालू झाला आणि त्याचा कोरोना नाहीच झालेलं बरं ना. तरी सुद्धा आपण आपली काळजी आपणच घेतलं पाहिजे कारण आपलं कुटुंब आपली जबाबदारी प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये सर्व चालू बरं की नाही म्हणून आपली काळजी आपण घेतलं पाहिजे. म्हणून म्हणतो न झगडा न तंटा न भांडण पाहिजे न झगडा न तंटा ख्या का वया आता तू मागा काय बोललोच नाही मी त्या का बोला हसत खेळत बारी करू शकतो ना नाही तर बघ गेलो ना काय करत नाही तू बसा म्हणून ते न झगडा न तंटा न भांडण पाहिजे न झगडा न तंटा न भांडण पाहिजे तो जाताना सुद्धा एकटेच जातो बरोबर ना कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा. ज्यावेळी आपण आईच्या गर्भामध्ये असतो तेव्हा देव काय सांगता आपण काय सांगतो त्याला की मला लवकर बाहेर काढ मी तुझ्या उपकाराची परतफेड करेन. आणि ज्यावेळी आपण 9 महिन्यानंतर बाहेर येतो ना गर्भामधून तेव्हा देव येता आणि विचारता काय रे तू बोललेलंस तुझ्या उपकाराची परतफेड करीन आता ती परतफेड कर. तेव्हा तोच जीव काय सांगता म्हणजे मी तुका असं कधी सांगलं बरोबर ना. आई एखाद्या बाळाला कुशीवर का घेते कमरे बरोबर की नाही त्यांची इच्छा. आज बघा सुंदर भजन आपल्याला ऐकायला मिळालं काय वाईट नाही त्याच्यात तरी सुद्धा तुम्ही एवढे भजन रसिक आहात हो नाही तर पहिले होता ए बुवा पेटाव शालाव राजधानीत नाही लोक शालाव आता राहुलं नाही तर आता उडव पेटव शालाव सगळा युट्यूबला दिसता हे का उडव पण ह्यो दाबून दाबून शाहीवाला होता आता काय सांगायचं हो म्हणून
आठवण किती किती गाणी आहेत. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या महाडाची पूर्ण रत्नागिरी पुढे सिंधुदुर्ग बघा. त्यावेळी त्यांची गजराची रचना नाही का, काय किती सुंदर सुंदर चालीमध्ये त्यांनी गजर लिहिले. म्हणून म्हणतो बघा, पंचमहाभूतानी देह बनला जन्माचा, भोग सारे प्रभावावर माता, पंचमहाभूतानी हा देह बनलेला आहे बघा. सुख दुःख प्रत्येकाच्या वाट्याला आहे. जर आपल्या घरामध्ये जर सुख पाहिजे तर दुसऱ्याच्या अंगणात सुखाचं झाड लावलं पाहिजे, मग त्याची फुलं आपल्या अंगणात पडतात. बरोबर की नाही? इथे कोण नाही हो, कारण पंचमहाभूतांनी बनलेला आपला देह आहे. आज प्रत्येक जण इथे श्रेष्ठ आहे, कोण मोठं किंवा कोण कमी नाही. बरोबर की नाही? कारण मुंबईवाली इली ना, मुंबईवाली त्या दिवशी म्हणजे मुंबईवाली इली काय म्हणजे मुंबईवालीने जर गाववाली जर समजा एकत्र झाली ना, तर मुंबईवाली जर इली ना तर ती आपल्या गाव दुःख भोग सारे प्रभावावर माता, माणूस कसा दिसतो यापेक्षा तो कसा याला महत्व आहे. कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यात आणि गुणांचं आयुष्य हे मरणापर्यंत टिकून राहतं बघा. म्हणून कसं दिसतं ते, मी कसं दिसतोय तो कसं दिसतोय याच्याशी घेणं देणं नाही, पण माणसाने माणूस म्हणून जगलं पाहिजे. म्हणून म्हणतोय माणसा मुंबई की रस्तर मालवणी बोला कोला जानको, रसाळ असा शिवराळ भाषा चाकर माने झालंच तरी इसरा नको. बाबल चिटकर बुवा कर्ली यांचे कट्टर समर्थक रुपेश मळेकर कर्ली यांच्याकडून मगाशी शिरसाट बुवांनी नाव चुकीचं वाचल्याने तेच रुपेश मळेकर हरकत नाही होता असं कसं 8 वर्षानंतर होईल त्याच्या लक्षात नाही. रुपेश मळेकर यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमूल्याचं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. आणि म्हणून म्हणतोय हा मातीमध्ये विरणाऱ्या म्हणून गर्व करून चालत नाही मला.
जाऊन शेवटी हाती येईल काठी. दुसऱ्यासाठी दुसरा हा तिसऱ्यासाठी. तारुण्य जाऊन हातीस काठी येणार आहे. एक रडणार दुसऱ्यासाठी, दुसरा तिसऱ्यासाठी. मगाशी सांगितले दोन बाजूक दोन शेणी आहे. हो, खाली जर चार ते चांगले असले तर ठीक, नाही तर एका बाजूची शेणी निघणार है की नाही. मग म्हणणं खोय रे खोय नेत. पण एखाद्याचा ऍक्सिडेंट झालेला असत तर एखाद्याचा ऍक्सिडेंट झालेला असत, दोन बाजूक दोन शेणी फुल पॅक इतगत, आणि ते चार जर असले लेचे पेचे तर तो वरसून म्हणतो मीच तो माझ्या कर्मान मेलं. ही परिस्थिती आहे बघा. कितीही कोणी पैसा कमवा, चार माळ्याची बिल्डिंग जरी बांधली तरी आंघोळ शेवटची खळ्यातच हा. त्याच्यामुळे गर्व अभिमान बाळगून चालत नाही बघा. हे परमभुवाने सांगितलेलं आहे. म्हणून भुंकणारे भुंकुरे नको त्यांचा संग. भुंकणारे भुंकुरे नको त्यांचा संग. आम्ही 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 आणि त्यांचे अनेक शिष्य या ठिकाणी आलेले आहेत आणि अनेक शिष्य ते घडवण्याचं काम करतात. आज माझ्याबरोबर पहिल्यांदाच बसले आणि आमका कशी डायरेक्ट घुसायची सवय आहे. तो दाबून शाही घालता, मी उडून शाही घालतो. आपल्या तसा घुसाचा लाग. त्याच्यामुळे नक्कीच सुंदर वादक आहेत. एकदा जोरदार आमच्या वादकांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. हरिनाम